गावल्यानो नमस्कार, शुभ सकाळ आणि सगळ्यांका आजचो दिवस बरो जाऊ नये. सध्या पितृपक्ष चालू आहे म्हणजे माळवस आमच्या साध्या सोप्या भाषेत. कालचो माळ तुम्ही बघलात फटूकडे होतो आणि आज बुधवार संकष्टी तारीख 10 आणि नेमको आज माळ आमच्याकडे असा बाजूक सागऱ्याकडे असा म्हणजे तातादादाकडे आणि वरती गेलात तर आण्यादाकडे असे 3 माळ आमच्याकडे असत एकाच दिवसात. तर 3 माळ एका ठिकाणी असल्यामुळे माणसं कमी असतली या माहिती द्या. पण सांगायचं असं की आमची सगळी तयारी झालेली आहे. भटजी आता येऊचे आहेत, मालक तयार असत, सगळी आमची तयारी मांडणी झालेली आहे आणि सगळी घाई चालू आहे. आणि भटजीले काय तुम्ही पुढची प्रोसेस बघतलात कसं काय होतं तर का पूजा पण करून घेतले मी. तर माळवसात एक गोष्ट अशी असता की हे 8-15 दिवस जे असतं ते एकदम गणपतीनंतरच हो सण असा आपलं, म्हणजे एक 15 दिवस असतात हे 8-15 दिवस. त्याच्यात मजा येतात. कोणाच्या घराकडे म्हणजे असं असतं की समजा आज आमच्याकडे माळा तर सगळी माणसं हय असतं, ती उद्या दुसऱ्याकडे आता सगळी माणसं थय असतं, ती एक मजा वेगळीच असतं. आज नेमके असं झालं, परत सांगते की 3 माळ एकत्र येल्यामुळे आमच्याकडे माणसं कमी असतली 100%. असं नसन 10-15 माणसं असतली, तरी पण बघूया कशी काय मजा येतात ती. सगळी गडबड चालू आहे. पीठ मळणे, नारळ फोडणे ही आपले काहीतरी करूच बघता. व्हिडिओ द्यायचा म्हणून काहीतरी करूच बघता. हे फक्त टाइमपास, काम काय नाही, फक्त टाइमपास. अडे हलके फुलके. नातू काय नातू नाही हो करूचा नसतं असं शक्यतो नाही लागायचं. नाचून देखायचं आता थोडं वेळ मग गायब जातं. सवाशी ना, हां आज सवाशी ना आमच्याकडे. हे बघ काहीतरी करू आहे ना खटाखटू. हो नईन कुक नईन म्हणते. हळूचे वडे वहिनी मालकीन ही. आम्ही जेवण झाल्यानंतर आम्ही बोलू कशी झाली, टेस्ट वगैरे काय झालं ते नंतर बोलू आम्ही. सांग ह्या चंपूत आहे कापड हे सांगते लोकांना. हेमा वहिनी तिथं काम करताना बाई तू विसरले तू कमी पापड खूप हे आता गौरी वहिनी इलेली हा. तिच्याकडे काम असा भजी बाजूचं. हां सगळ्यात लास्ट इलेली आहे. पुरी करतले झाली तर फास्ट काम आहे तर चल पाणी सोडतोय ते हातात पाणी दे त्यांच्या. ए निम्या 2 निमे जेवण कर. हे आमचे जोडा सवाशीन निम्या जोडा. मी दिसाव आहे असं पुरा दाबू नको दाबलेला. एक एक दे हात. होय बरोबर होय. तुम्ही द्या त्यांना. हे बघा नारळ ठेवलेले आहे. हॅलो
तू जाणार नाही त्याला सोडून ये कॉलेजला. तुम्ही ते घ्या परत. होय बरं? होय. काय घ्या. खाली बघा जरा. पुढे इथे ठेवून दे सोबत. व्यवस्थित ठेवून दे टॉवेल. घे. आता नारळ ना? नारळ. ठीक आहे. पाया पडली. पाया पड. ये काय दाखव आता. ही आमच्याकडे पद्धत आहे त्याला घालू चिन्नी मे. नाही दोन निमे सारखं पुढे माझ्याकडे कोणाला खूप घालतो जरा जरा का थांब थांब. जेवण कर आणि जोडा झाला. थांबा त्यांचं झालं का नंतर तुमचा नंबर आहे. दर्शनाला लाईन घाई करू नये. मी दर्शनात घाय करू नाही. क्या घे शिलाई घे. तुमचा उठा नाही. हो बाबा आता नमस्कार करा. काय नमस्कार करा. हा नमस्कार मी करतो. माझा ना जयंत करा. तुला कशाला एका जागेवर एका जागेवर करायचं काय ते हात चकले का हात लाय. चोकले हात लाव. पार्टी पार्टी ये ये. हो नाही काय मरे सांगणार काय माहिती मला आता भाऊंचा काय दिल्या तर माझ्याकडे 2 वर्ष मिळायचा. हा एकच वर्ष दिल्यांचा त्याच्यामध्ये सवाशी नव्हती सांग मरे. हा सवाशी सवाशी झालं तुमचं नाही मग पाय पडा गेला. नाही नाही काही येत नाही काही येत नाही. एक वर्ष नाही थांब डोके या देवची सवय केलं त्यांना. मी बोलता येतो का बाकी त्यांना ना पहिल्या घराकडे असताना पहिल्यांदा होळी बाबी म्हणतात हे जमानदार होते. त्यांचा घ्या निर्णय घ्या घ्या तू दिलं आणि दुसऱ्या वर्षी मी पुन्हा फक्त माझी पद्धत होती तुम्ही आय त्या अर्जुन माका बाबूला विचारता काय बोला म्हणून त्या माता बोला चालत ऐका नाही सगळ्यांना माझा काही येत नाही नको नको
खरंच तुझं सांगेन तर बरं वाटलं तरी नंतर नंतर ना ते बोलतात ना पूर्ण 1 वर्ष नसल्यामध्ये नाही तर मी आमच्या तिथे किती सवय केली परत पोरांनी केली तर बरी ना पोरांचं सुद्धा कमी बरोबर म्हणजे सोक्ष मोक्ष करून टाकलं असं बरं आलं सांगून ऐकून नाही हा या बा या थांबा जरा तेंका पडन जाऊन थांब जरा आता मग अरे मसन जमत नाही हा हा गड करतो तुला असं असं हा मका नाही ठसा एकदम आता बाहेर पडा तो आशीर्वाद द्या सगळं एकत्रच पडा का किती काय लांब लांब असत काय लांब लांब नाही तुला कप काय लांब नको